मी निर्णय काय घेणार जर आत्ता सांगितलं तर मी जनतेबरोबर अन्याय करीन। महाराष्ट्रातील सत्ता संघर्षावर सर्वोच्च न्यायालयाने 16 आमदारांच्या अपात्रतेचा निर्णय विधानसभा अध्यक्षांकडे सोपवलाय। त्यानंतर शिवसेना ठाकरे गटाकडून विधानसभा अध्यक्षांवर दबाव तंत्र वापरायला सुरुवात केली असल्याचा आरोप सत्ताधाऱ्यांकडून करण्यात आलाय। त्यानंतर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना ही ऍक्शन मोडवर आली आहे। दुसरीकडे शिवसेना ठाकरे गट 16 आमदारांच्या अपात्रतेबाबत कायदेशीर सल्ले घ्यायला सुरुवात केली आहे। ठाकरे गटानं काल उपाध्यक्षांना निवेदन दिल्यानंतर दोन्ही गट कायदेशीर सल्ला मसलत करतायत। काही दिवसांपूर्वी शिवसेना ठाकरे गट प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री निवासस्थानी एक बैठक पार पडली होती। न्यायालयाचा निकाल आपल्या बाजूने लागलेला आहे असं या बैठकीत सांगण्यात आलं आणि हा निकाल लोकांपर्यंत गावागावात पोहोचायला हवा, यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे असंही सांगण्यात आलं। कायदेशीर दृष्ट्या कशा प्रकारे विधानसभा अध्यक्षांना आणि एकनाथ शिंदे यांना कोंडीत पकडण्यात येईल याचा प्रयत्न करा असंही ठाकरेंकडून सांगण्यात आल्याचं बोललं जात आहे। शिंदेंकडूनही लीगल टीम घेऊन लढाईसाठी सज्ज आहेत। कायदेशीर सल्ल्यानुसारच आता एकनाथ शिंदे यांच्याकडून पावलं टाकली जाणार आहेत। उद्धव ठाकरे यांचे आमदार कायद्याच्या कोंडीत सापडतात का याचीही चाचपणी शिंदे गट करणार हे निश्चित आहे। आता या कायदेशीर लढाईत पुढे काय घडणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे। ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्र न्यूज 24।